घरची कामं आणि दिवाळीच्या फराळाचा ताळमेळ घालण्यासाठी सामान वेळेवर मागवा. वर सांगितल्याप्रमाणे प्रत्येक पदार्थाची लिस्ट बनवा. रात्री घरची कामं झाल्यावर थोडा वेळ मिळाला की रवा मैदा चाळून निवडून ठेवून द्या. 2-3 दिवस मिळणाऱ्या सुट्टीमध्ये फराळ बनवायला गेलं तर खूप दमछाक होईल, तेव्हा आधी थोडी थोडी तयारी करून ठेवा. इथे मी रवा मैदा चाळून पुन्हा त्याच पिशवीत भरून ठेवला आहे. दुसऱ्या दिवशी साखर मिक्सरमध्ये बारीक करून चाळून ठेवून द्यायची आहे. मी 3 किलो साखर 1-1 किलोच्या प्रमाणामध्ये वेगळी मागवली होती. 1 किलोची साखर दळून चाळून त्याच पिशवीमध्ये मी भरून ठेवली आहे, म्हणजे फराळ करताना आपल्याला प्रमाण बरोबर मिळतं. अशा प्रकारे 3 किलो साखर मी दळून एका पिशवीमध्ये बांधून ठेवून दिली आहे. वेळ मिळाला तर बदाम काजू हे असे कातरून घ्यायचे, नाही वेळ असेल तर खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घ्यायचे. फक्त 10-15 मिनटामध्ये आपण काजू बदाम असे कातरून ठेवू शकतो. अशाच प्रकारे बदाम आणि काजू कातरून मी डब्यामध्ये भरून ठेवले आहेत. चकलीच्या पिठासाठी लागणारा तांदूळसुद्धा आपण धुवून सुकवून ठेवून द्यायचा आहे. तांदूळ चांगला सुकला की दळून आणायचा आहे. बेसनाचे लाडू शेव बनवण्यासाठी लागणारी चणा डाळ निवडून चाळून ठेवून द्यायची आहे. गरम कढाईमध्ये चणा डाळ भाजून घ्यायची आहे. निवडून ठेवणे, चाळणे, वेलचीची पावडर करणं, साखरची पावडर करणं यासारखी लहान लहान वाटणारी कामं आपण आधीच करून ठेवलं तर आपली फराळ करताना घाई गडबड होत नाही आणि त्यामुळे फराळही छान बनतो. चणा डाळ भाजून परातीमध्ये थंड करून घ्यायची आहे आणि मग चक्कीवर दळवून आणायची आहे. अशा प्रकारे रोज आपण थोडं थोडं काम करून ठेवलं तर फराळ बनवताना घाई होणार नाही. अनुभवाने दिलेल्या टिप्स आवडल्या असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.